This call is now being recorded. Good afternoon, everyone. In today's lecture, our topic of lecture is the statically induced EMF. Statically induced EMF has a two parts, that is the self-induced EMF and mutually induced EMF. There are basically two types of EMF induced. Diagram is clearly visible to all of you? Yes, ma'am. Okay. Statically induced EMF has basically divided into two categories. First one, self-induced EMF, and second one, mutually induced EMF. Then what is mean by self-induced EMF? Suppose there is one conductor. So this is a conductor. Over that conductor, this coil gets, one winding gets wound on that conductor. It's a bagar. Pink color madhi kai this thing, winding it. Iha conductor worthy wound kiri. Clear up to this? There is one conductor. Over that conductor, one coil get wounded on that conductor. Itpare the clear kalal ka? Participant, clear or not? Ma'am, parat karan explain. There is a one from starting statically induced EMF. The concept behind statically induced EMF bagayche aplyala. In statically induced EMF, the production of EMF is by the two ways. First one is the self-induced EMF and second one mutually induced EMF. In this self-induced EMF, there is one conductor. Blue color cha haka portion this bagha evda. This one is the conductor. The conductor varti ek coil apan kay kelili wound kelili. One coil is wound on that conductor. Then when we give the supply to that coil, ही जी coil है, coil ला जावे अपन supply देते हैं. Then एक current start flowing through that coil. या coil मतलब क्या flow होता है, मतलब case में supply दिले अंतर. Current starts to flow. And due to that current, according to Faraday's law of electromagnetic induction, Faraday's law के accordingly तो क्या होता है, या flux से generation होता है. And due to that flux, and according to Faraday's law of electromagnetic induction, the EMF get induced in that conductor. Faraday's law काय सांगतो, whenever current carrying conductor place in a magnetic field, a current carrying conductor आहे आणि तो magnetic field मध्ये प्लेस केलाय, then EMF get induced in that conductor. हा Faraday's law आहे. Whenever current carrying conductor place in a magnetic field, EMF induced in that conductor. तो कसं इंड्यूस झालाय, तर तो सेल्फ इंडक्शन ने झालाय. म्हणजे कॉइल ला आपण सप्लाय दिलाय, कॉइल मधून करंट फ्लो झाला, करंट मुळे फ्लक्सेस क्रिएट झाले आणि त्या फ्लक्सेस मुळे ह्या कंडक्टर मध्ये ईएमएफ इंड्यूस झाला आणि ही जी ओव्हरऑल प्रोसेस याला म्हणतात सेल्फ इंड्यूस ईएमएफ. क्लियर? यस मॅम. समजलं सर्वांना व्हाट इज द कॉन्सेप्ट ऑफ सेल्फ इंड्यूस ईएमएफ? यस मॅम. देन in the mutually induced EMF, first thing is similar in the diagram number second. This is diagram, ithe baka. This is coil, tela apan ek voltage source dila EV. Conductor A and B consider koriya. Conductor A is the first conductor, conductor B is the second conductor. These two place nearer to each other. Ekmekan jawar te don conductor thevle. Firstly, we provide the voltage to कॉइल ए. ए ची जी कॉइल आहे तिला आपण व्होल्टेज सोर्स दिलाय. व्होल्टेज सोर्स दिल्यामुळे इथे काय पास होईल? तुमचा करंट. करंट पास झाल्यानंतर इथे हे मॅग्नेटिक फ्लक्सेस क्रिएट होते. दिस मॅग्नेटिक फ्लक्सेस क्रिएट बाय कॉइल और कंडक्टर वन लिंक टू द सेकंड कंडक्टर. हे जे फ्लक्सेस आहे हे कोणाला लिंक झाले? सेकंड कंडक्टरला लिंक झाले. ते लिंक झाल्यामुळे तिथे काय होतंय? अगेन करंट फ्लो होतोय, फ्लक्सेस जनरेट झाले, ते फ्लो होतील आणि त्यानंतर ते ह्या स्विच टू या बॅटरीकडे या इथे आपला ईएमएफ प्रोड्यूस होईल. दॅट मीन्स हियर द म्युच्युअल इंडक्शन, म्हणजे म्युच्युअल ऍक्शनने इथे काय प्रोड्यूस झालाय? तुमचा ईएमएफ प्रोड्यूस झालाय. व्हेन एव्हर वी गिव्ह द सप्लाय टू फर्स्ट कॉइल, देन करंट स्टार्ट फ्लोइंग थ्रू दॅट कॉइल. ड्यू टू दॅट देर इज अ जनरेशन ऑफ फ्लक्सेस अँड दॅट फ्लक्स विच इज जनरेटेड बाय युअर कंडक्टर फर्स्ट इज लिंक विथ द सेकंड कंडक्टर. And according to Faraday's law of electromagnetic induction, there is a EMF generation in the second conductor. This process is called as a mutually induced EMF.
समजलं का? म्युच्युअलली म्हणजे एकाने फ्लक्स क्रिएट केले, ते दुसऱ्याला लिंक झाले, आणि लिंक झाल्यामुळे तिथे ईएमएफ इंड्यूस झाला, म्हणून त्याला म्हणतात म्युच्युअली इंड्यूस ईएमएफ. समजलं का पार्टिसिपंट? समजलं का? यस मॅम. देन सेल्फ इंड्यूस ईएमएफ. Is the EMF induced in the coil due to the change of flux produced or linking with its own turns? Own turns म्हणजे काय? त्याच कॉइल ने flux create cut केले आणि त्याच conductor मध्ये EMF induced झाला. This phenomenon is called as a self induced EMF. आणि त्याचा formula आहे E is equal to L di by dt. Clear? हा त्याचा formula आहे. E is equal to L डीआय बाय डीटी, म्हणजे जेवढा तुमचा करंट चेंज होईल त्याच्या अकॉर्डिंगली तिथे तेवढे जास्त ईएमएफ इंड्यूस होणार आहे. समजलं का? यस मॅम. यस मॅम. कॉइलला सप्लाय दिला आणि सेम कॉइल मुळे तिथे ईएमएफ इंड्यूस झाला, म्हणजे तो सेल्फने झाला. आणि म्युच्युअल मीन्स काय? एकाने कॉइल मध्ये फ्लक्स, एका फर्स्ट कॉइलने फ्लक्स जनरेट केले, ते दुसऱ्याला लिंक झाले, लिंक झाल्यामुळे ईएमएफ इंड्यूस होतोय, मग तो म्युच्युअली होतो, म्हणजे म्युच्युअल इंड्यूस ईएमएफ. Mutual induced EMF. The mutual induced EMF in the coil due to the change of flux produced by another neighborhood or neighboring coil. म्हणजे दुसऱ्या कॉइल मध्ये जे काही ईएमएफ इंड्यूस होतोय तो कोणामुळे होतोय? अनादर नेबरिंग कॉइल लिंकिंग टू इट. इट्स कॉल्ड एज अ म्युच्युअली इंड्यूस ईएमएफ. क्लियर? द ईएमएफ इंड्यूस इन द कॉइल ड्यू टू द चेंज ऑफ फ्लक्स प्रोड्यूस बाय अनादर नेबरिंग कॉइल linking with it is called as a mutually induced EMF, and its formula E is equal to M di 1 divided by dt. Clear? Yes ma'am. Okay. Yes ma'am. Then our next is the Lenz's law. Lenz's law is a statement. आपल्याला बघायचं आहे पुढच्या याच्यामध्ये. What is mean by your Lenz's law? कोणाला माहिती का लेन्स लॉचं स्टेटमेंट? माहित असेल तर सांगा. पार्टिसिपंट? नो मॅम. ओके. जो ईएमएफ इंड्यूस झालाय, द डायरेक्शन ऑफ दॅट ईएमएफ इज सच दॅट इट अपोजेस द कॉज बिहाइंड टू इट. ईएमएफ ला प्रोड्यूस होण्याचा मेन कॉज काय आहे? फ्लक्सेस किंवा करंट. पहिले करंट जनरेट फ्लो होतो, मग त्यानंतर फ्लक्सेस क्रिएट होता, आणि मग ईएमएफ इंड्यूस होतो. अकॉर्डिंग टू लेन्स लॉ काय? द डायरेक्शन ऑफ इंड्यूस ईएमएफ इज सच दॅट इट अपोजेस द कॉज बिहाइंड टू इट. कॉज म्हणजे कोण आहे त्याच्या मागचा बिहाइंड टू इट? करंट किंवा तुमचे फ्लक्सेस. क्लिअर? स्टेटमेंट इझी आहे पण समजायला तुम्हाला थोडंसं डिफिकल्ट आहे. समजलं का? यस मॅम. ओके. द इंड्यूस ईएमएफ इज ऑलवेज अपोजिट द कॉज बिहाइंड इट्स प्रोडक्शन. कॉज बिहाइंड इट्स प्रोडक्शन इज द युअर फ्लक्सेस ऑर करंट. दॅट्स व्हाय इट्स इक्वेशन इज ई इज इक्वल टू एल अपॉन डी टी. ओके. मायनस एन
एल च्या ऐवजी काय घेतो आपण तिथे तिथे नोट करून दाखवते मी तुम्हाला बोर्ड वरती. E is equal to minus n. Minus का साइन आला इथं का मतलब का minus n d phi by dt. आता phi नाहीये म्हणून मग इथं मी तुला तुम्हाला दुसरं एखादं फॉर एक्झाम्पल समजा तुमचा झिरो घेऊ आपण किंवा मी लिहून दाखवते ते ठीक आहे. E is equal to is equal to minus n upon dt. E is equal to minus n d phi by dt. D phi का इंडिकेट करतो रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स लिंकेज. D phi by dt म्हणजे जेवढे फ्लक्सेस चेंज होतील त्याच्या प्रोपोर्शनॅलिटी मध्ये एवढा हा इथे ईएमएफ इंड्यूस होईल. आणि त्याची डायरेक्शन कशी आहे हा एन म्हणजे नंबर ऑफ टर्न्स घेतलेले इथे हा एन. यस मॅम. डायरेक्शन मायनस घेतली. मायनस का घेतली ते इट्स इंडिकेट दी ऑपोजिशन टू कॉज बिहाइंड इट. म्हणजे जो जनरेशनचे जे फ्लक्सेस आहे त्याला अपोज करतोय म्हणून मायनस एन डी फाय बाय डी टी असं त्याचं इक्वेशन. झाला लेन्स लॉ क्लिअर झाला सर्वांना? यस मॅम. देन फॅरडेज लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन हा एक नेक्स्ट पार्ट आहे. समटाइम्स पेपरला विचारला जातो फॅरडेज फर्स्ट लॉ चा स्टेटमेंट काय आहे. फॅरडेज फर्स्ट लॉ स्टेट दॅट व्हेनेवर द मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स दॅट इज द फ्लक्स लिंकिंग विथ द कॉइल ऑर कंडक्टर चेंजेस. म्हणजे इथे जे तुम्हाला मी म्युच्युअल इंडस्ट्री एम एफ सांगितलं होतं हा कंडक्टर आहे आणि त्याच्यावरती तुम्ही कॉइल वाउंड केली आणि हे फ्लक्स लिंकेज होणारे हे चेंज होत आहे असे म्हणजे हे डी फाय बाय डी टी. देन ईएमएफ गेट इंड्यूस इन दॅट कॉइल व्हेनेवर दी मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स लिंकिंग विथ दी कंडक्टर चेंजेस. लिंकिंग विथ दी कंडक्टर इज चेंजेस. देन अँड ईएमएफ गेट इंड्यूस इन दॅट कॉइल अँड ईएमएफ गेट इंड्यूस इन दॅट कॉइल. ज्यावेळेस तुमचे फ्लक्स चेंज होतील त्याच वेळेस तुमचा ईएमएफ त्या कॉइल मध्ये इंड्यूस होईल. झालं स्टेटमेंट क्लिअर? फॅरडेज फर्स्ट लॉ. यस मॅम. यस मॅम. ओके. देन सेकंड लॉ हे जे मी इक्वेशन लिहिलंय ते तुमचं सेकंड लॉ चं इक्वेशन आहे. दिस इंडिकेट दी फॅरडेज सेकंड लॉ. काय सेकंड लॉ? व्हेनेवर अ कंडक्टर कट्स दी मॅग्नेटिक फ्लक्स अँड ईएमएफ इज इंड्यूस इन दॅट कंडक्टर द मॅग्नेटिक द मॅग्नेट्यूड. आता बघा ई म्हणजे काय हा मॅग्नेट्यूड. द मॅग्नेट्यूड ऑफ दॅट इंड्यूस ईएमएफ इज प्रोपोर्शनल टू रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स लिंकेज. डी फाय बाय डी टी म्हणजे काय? रेट ऑफ चेंज ऑफ फाय म्हणजे फ्लक्स लिंकेज. द मॅग्नेट्यूड ऑफ दॅट इंड्यूस ईएमएफ इज प्रोपोर्शनल टू रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स लिंकेज. क्लिअर समजलं का? यस मॅम. ई म्हणजे काय? इंड्यूस ईएमएफ. द मॅग्नेट्यूड ऑफ इंड्यूस ईएमएफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स लिंकेज. क्लिअर? यस मॅम. ओके. तर इथं आपलं हे फर्स्ट चॅप्टर एंड झालेलं आहे. याच्यामध्ये आपण सगळे पॉइंट बघितले. ओके. तुमचा बीएच कोर्स पॉइंट आहे तो एकदा आपण घेऊन टाकू बीएच कोर्स का मग त्यानंतर तुमचं हे चॅप्टर इथे एंड होईल. बीएच कोर्स मॅम न्यू पॉइंट आहे का? हो न्यू पॉइंट आहे. बीएच कर. बी अँड एच चा फुल फॉर्म सांगा. बी म्हणजे काय असतो? कॅपिटल बी मीन्स व्हॉट? फ्लक्स डेन्सिटी. फ्लक्स डेन्सिटी मॅग्नेटिक फ्लक्स. फ्लक्स डेन्सिटी मॅग्नेटिक फ्लक्स डेन्सिटी. आणि एच काय आहे? हॅलो मॅम. हा बोला ना. माझी फ्रेंड मीटिंग वर आहे तिला इन करा ना. झाली जॉईन ती?
हो मैम वेटिंग ला गर्ल्स बाकी नाही वेटिंग ला कोणीच नाही मी चेक केले आता सगळे कनेक्टेड थोडं लवकर कनेक्ट व्हायचं आहे किती लेट कनेक्ट होत आहे थोडं ठीक आहे लिसन बीएच कर एच मीन्स कॅपिटल एच मीन्स काय व्यवस्थित ऐकायला नाही आलं परत सांगा काय मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ येस मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ आता मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ आणि मॅग्नेटिक फ्लक्स मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ ह्या दोघांवर बीएच स्क्वेअर ड्रॉ करायचा असतो मी स्क्रीन शेअर करते डायग्राम मला दिसते का ते सांगा डायग्राम दिसते पार्टिसिपंट बीएच कोर्सची येस मॅम विजिबल आहे बीएच कोर येस मॅम ठीक आहे आता पूर्ण विजिबल आहे होप सो बीएच कर इज नथिंग बट दी द कर ऑर रिलेशन द कर विच इज शो द रिलेशनशिप बिटवीन मॅग्नेटिक फील्ड डेन्सिटी अँड मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ ऑफ एनी मटेरियल देन दिस फर्स्ट ग्राफ शोज दी मॅग्नेटायझिंग ऑर बीएच कर फॉर दी एअर एअर इज वन मटेरियल आयर्न इज द सेकंड मटेरियल मॅग्नेटिक व्हेरियस मेटल दॅट इज द स्टील असं तीन याच्यामध्ये कर तुम्हाला ड्रॉ केलेला आहे स्टील इज द वन मेटल्स अँड आयर्न इज अनदर मेटल अँड एअर इज द अनदर मीडिया देन फॉर द फर्स्ट फ्लक्स डेन्सिटी इज ऑलवेज शोन ऑन द वाय ऍक्सिस अँड मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ इज ऑलवेज प्लॉट ऑन द एक्स ऍक्सिस फर्स्टली 0.2 म्हणजे जी याची मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथची व्हॅल्यू जास्त आहे आणि मॅग्नेटिक फ्लक्स डेन्सिटीची व्हॅल्यू कमी तर फर्स्ट केसमध्ये एअर साठी असं कर्व येणार आहे का ज्याच्यामध्ये तुमची मॅग्नेटिक फ्लक्स डेन्सिटीची व्हॅल्यू फार कमी असणार आहे देन फॉर द आयर नियर अबाउट 0.6 नियर अबाउट ती व्हॅल्यू इन्क्रीज होते म्हणजे तुमची मॅग्नेटिक फील्ड ही 9,000-10,000 एवढी इन्क्रीज होते बट फील्ड डेन्सिटी ही तुमची 0.6 पर्यंतच इन्क्रीज होते देन इट इज फॉर द युअर स्टील स्टीलसाठी पण नियर अबाउट 1.5 इज दी व्हॅल्यू ऑफ फ्लक्स डेन्सिटी अँड दी फ्रॉम 3,000-10,000 अप टू पर्यंत ती व्हॅल्यू फील्ड इंटेन्सिटीची इन्क्रीज केली आपण फील्ड स्ट्रेंथची तर तुमचा हा 1.5 हा कॉन्स्टंट राहतोय दॅट मीन्स द कर्व विच इज शोज द रिलेशनशिप बिटवीन फ्लक्स डेन्सिटी अँड मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ इज नथिंग बट युअर बीएच कर अँड फ्रॉम दॅट बीएच कर वी हॅव ऑब्टेन द हिस्टेरेसिस लूप द बीएच कर इन बिटवीन मॅग्नेटिक फील्ड डेन्सिटी आणि मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ ह्या दोघांच्या इन बिटवीन ड्रॉ केला जातो एक समथिंग व्हॅल्यू नंतर इथं सॅच्युरेशन होतं
म्हणजे मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथची व्हॅल्यू कितीही वाढवत गेली तर फील्ड स्ट्रेंथ ही फील्ड डेन्सिटी ही कॉन्स्टंट राहते. बघा हा जो पॉइंट इथे इंडिकेट केलाय हा तुमचा सॅच्युरेशन पॉइंट आहे. 1.5 ही फील्ड डेन्सिटीची कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. त्यानंतर ती कुठे वरती इन्क्रीज होत नाहीये. आणि इकडे आपण वाय ऍक्सिसला एक्स ऍक्सिसला 3000 पासून 10,000 पर्यंत फील्ड मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ इन्क्रीज केली आहे, तरी पण तुमची फ्लक्स डेन्सिटी काय राहते कॉन्स्टंट, म्हणजे इथे मॅग्नेटिक सॅच्युरेशन होत आहे. समजलं का? यस मॅम. ओके. ह्या टाईपचा नेचरचा कर्व हा तुम्ही जनरली आपण बीएच कर्स प्रॅक्टिकल पण घेतो, तर मॅडम घेतीलच तुमचं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला असा ह्या नेचरमध्ये कर्व आलेला पाहिजे. देन मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ इज प्रोपोर्शनल टू युअर करंट अँड मॅग्नेटिक फ्लक्स डेन्सिटी इज प्रोपोर्शनल टू युअर व्होल्टेज. व्ही आणि आय असे तुम्ही रिडिंग्स घेता प्रॅक्टिकलमध्ये. आय हा तुम्ही एक्स ऍक्सिसला प्लॉट करणार आणि व्ही हा तुमचा वाय ऍक्सिसला प्लॉट होणार, आणि त्यानंतर तुम्ही ही अशी असा कर्व तुम्हाला आउटपुटला भेटेल. देन सेकंड वन इज द हिस्टेरेसिस लूप. स्क्रीन शेअर करते, ती झाली की मला सांगा. डायग्राम दिसते का हिस्टेरेसिस लूपची? यस मॅम दिसते. यस मॅम. दिस कर्व शोज द हिस्टेरेसिस लूप इन दॅट B is always plot on your y-axis and H is always plot on your x-axis. हा जो डॉटेड लाईनचा कर्व दाखवलाय मधला, इट इज युअर बी एच कर्व जो आपण आता इतके बघितला की तुमची समथिंग व्हॅल्यू नंतर ही फील्ड डेन्सिटी ती कॉन्स्टंट होऊन जाते. बट सपोज आपण एखादा एक्सपेरिमेंट कंडक्ट केलाय, एक्सपेरिमेंट नाही, ओके ठीक आहे. एक्सपेरिमेंट घेतला की ज्यामध्ये तुम्ही पूर्ण पूर्ण कम्प्लीट सायकल साठी तो कर्व ड्रॉ करताय, तसं इनिशियली सपोज तुम्ही याची व्हॅल्यू इन्क्रीज करताय मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथची, ती समथिंग व्हॅल्यू इन्क्रीज झाली त्याच्या प्रोपोर्शनॅलिटी मध्ये परत हा तुमचा बी पण इन्क्रीज होते, म्हणजे मॅग्नेटिक फील्ड डेन्सिटी पण इन्क्रीज होते समथिंग व्हॅल्यू नंतर. इथे मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ इन्क्रीज होते
आणि त्याच केस मध्ये तुमचा हा बी पण इंक्रीज होतोय, पण समथिंग व्हॅल्यू ला काय होते बी आणि एच इथे सॅच्युरेशन होते, म्हणजे हा तुमचा कर्व इथे एंड होणार आहे. मग तो रिव्हर्स मध्ये नेला तर रिव्हर्स डायरेक्शनला हा जो लूप आहे फर्स्ट क्वाड्रंट हा फोर्थ क्वाड्रंट मध्ये पण सेम रिव्हर्स मध्ये इथे प्लॉट करणार आहे. आणि हे जे काही तुमचा पोर्शन दिसतंय त्याला रेसिड्युअल मॅग्नेटिझम म्हणतात, म्हणजे एच ची व्हॅल्यू इथे झिरो वर येते इकडे, पण बी हा झिरो ला टच नाही होते का, तर तिथे समथिंग काहीतरी रेसिड्युअल मॅग्नेटिझम प्रेझेंट असतात त्याच्यामुळे बी ची व्हॅल्यू झिरो नाही होत. ती रिव्हर्सला गेल्यानंतर हा आय पण आपला रिव्हर्सला आला तर तो इथे सी ला एंड होणार, अगेन रिव्हर्स मध्ये नेला तर इकडे तुमचा एच पण रिव्हर्स मध्ये जाणार. फक्त कुठे चेंज होतोय बी अँड ई हे दोन पोर्शन जे दिसतात इथे काय आहे, बिकॉज देअर इज द प्रेझेन्स ऑफ रेसिड्युअल मॅग्नेटिझम द व्हॅल्यू ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स डेन्सिटी इज नेव्हर झिरो. क्लिअर? बी आणि एच आपण प्रोपोर्शनॅलिटी मध्ये इन्क्रीज करतोय तसे डिक्रीज पण केले रिव्हर्स डायरेक्शनला, पण एच जर आपण झिरो पोझिशनला आणला इथे पण बी हा काही झिरो होणार नाही का, तर त्याच्यामध्ये रेसिड्युअल मॅग्नेटिझम कुठेतरी प्रेझेंट असतात. समजलं? यस मॅम. ओके. तुमचं असं हे चॅप्टर नंबर वन होत ते एंड झालेले, तर नेक्स्ट लेक्चरला याच्यावरती किंवा मग तुम्हाला मी एक टेस्ट आहे त्याचा काहीतरी टायमिंग सेट करून देईल, त्यावेळेमध्ये तुम्ही युनिट वन वरती टेस्ट द्यायची. मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं की आपलं युनिट एंड झालं की त्याच्यावरती तुमची टेस्ट होणार आहे, तर मग फर्स्टच्या एंडिंगला मी तुमची आता टेस्ट घेईन, त्याचा पेपर सेट करेल 20 मार्क्स साठीचा, आणि मग तुम्ही त्याच्यावरती ती टेस्ट द्यायची, आणि त्यानंतर याच्यावरती तुम्हाला असाइनमेंट पण लिहायचे आहे चॅप्टर नंबर फर्स्ट वर. तर मी आता काही असाइनमेंटचे पॉइंट सांगते ते तुम्ही सगळ्यांनी नोट करून घ्यायचे चॅप्टर नंबर, आणि ती नोटबुक मध्ये हँड रिटन लिहायचंय. समजलं का? असाइनमेंट ही नोटबुक मध्ये हँड रिटन मध्ये लिहायची आहे, आणि तुम्हाला मी एक पेपर देणार आहे तो तुमचा एमसीक्यू फॉर्मॅट मध्ये पेपर असेल युनिट टेस्टचा. असं म्हटलं किती पेजेस बुक करायची? 100 पेजेस ची नोटबुक करा आपली, त्याच्यामध्ये 6 युनिट कसे पण कव्हर होती. तर फर्स्ट तुमचा जो काही क्वेश्चन आहे तो नोट करा. डिफाइन. हॅलो मॅम, तुम्ही याचे नोट्स पाठवणार आहे का? नोट्स माझ्याकडे हो, हँड रिटन नोट्स आहे माझ्याकडे या चॅप्टरच्या, त्या मी तुम्हाला पीडीएफ करून सेंड करेल. पण जास्त करून तुम्ही त्याचा बेसिक त्याच्या मागे स्टडी करा जास्त करून. ओके मॅम. हा बोला, काय आलं? हॅलो मॅम, एक मिनिट थांबा, मायक्रो प्रोजेक्टचं पण सांगू द्या ना मॅम. एक दोन सेकंद थांबा.